तर मित्रांनो काय मग कसं काय बरं मा तर आज आपण चाललो ते म्हणजे रोंबाट घेऊन पेंडूर या गावात। शॉर्टकट नाही आला। भवानी देवी असाही बघा ही जी पेंडूर गावात आहे। तर मित्रांनो काय मग कसं काय बरं मा तर आज आपण चाललो ते म्हणजे रोंबाट घेऊन पेंडूर या गावात। कारण तर तुमका माहितीच असतात की आता शिमगो चालू आहे आणि रोंबाट असता किंवा निशाणी जी म्हणतात ती चालू असा म्हणजे सगळ्यांच्या घराकडे फिरणा नाचो घेऊन आणि तर ता चालू असा। तर आज दुसरो दिवस आहे आय थिंक होय काल एक झालो दिवस आणि आज दुसरे दिवस म्हणजे आज दुपारी पण सकाळ ते दुपारपर्यंत सगळी वरची जी टेमवाडी होती आणि वाडगुडवाडी त्या ठिकाणी फिरले आहेत। तर त्या ठिकाणी दुपारीपर्यंत फिरले आणि आता संध्याकाळी सगळी जी मंडळी ती नाचो घेऊन किंवा निशाण घेऊन ही पेंडूर गावात जातली म्हणजे वेताळ मंदिर करतली आणि नंतर मग आय थिंक नंतर जी भवानी देवी असता आपली जी मी तुमका दाखवीन आता व्हिडिओ तुमका दिसतात। तर त्या ठिकाणी आम्ही जी भवानी देवी आहे त्या ठिकाणी जातलो पेंडूर गावातली। तर कशा प्रकारे ही केली जातली परत दरवर्षी जी ही प्रथा जी दरवर्षी जातात म्हणजे दुसऱ्या दिवशी आणि दुसऱ्या उद्या आता सकाळी फिरतले आणि संध्याकाळी धुळवडे हा जे मी पण जाऊक नाही पण पहिल्यांदा जातले धुळवडी। तर कशा प्रकारे करतली ती पण बघू शकतास तर त्याचा व्हिडिओ वेगळो येतलो। तर आता जी काय कशी प्रक्रिया होतली आहे किंवा कशी प्रथा ही केली जातली आहे तर जाऊया आम्ही आता बघूया। तुम्हीच बघा कशा प्रकारे केली जातं ती प्रथा परत जातात बितात ते। तर आणि भवानी देवी ज्या ठिकाणी आहेत त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज येऊन गेलेले आहेत त्या ठिकाणी। तर आपण जाऊयात बघूया कशा प्रकारे करतात चला। हे बघा पिंपळाकडे वाजवतल्यात आणि नंतर पिंपळाकडे वाजवतल्यात आणि आता पेंडला जातल्यात सगळे बघा। बघा सगळी मंडळी चालली आहे बघा खरारेवाडीत। तर मित्रांनो हे बघा सगळी मंडळी आहे होळीकडे येईल हे बघा देवळाकडे येते आता।
सगळी मंडळी आहे ती पेंडूर साईडला चालली आहेत आता, म्हणजे भवानी देवीकडे वेताळ मंदिराकडे चालली आहे. हे बघा सगळी मंडळी पेंढरात आली आहे बघा. रवळनाथ मंदिर आणि त्यासाठी एक वेताळ मंदिर आणि हय इलेत हय आता फिरतले आणि जातले ते बघा. हो व्हिडिओ टाकून दे टॅग कर टॅग नको कोलॅब कर. सगळी मंडळी बघा वेताळ मंदिराकडे येईल आता आणि हय होळी असा ही बघा. पराग तो आमच्या मंदिर झालं. आता सगळेजण भवानी असं ते त्या पेंडूरमधील भवानी मंदिर त्या ठिकाणी जातले. तो शॉर्टकट ना लॉंग कट आलो बोलताला रे अरे म्हणतात तुझे म्हणतास त्या लेखदाराचे 500 अमाऊंट सांग जरा तू सांगून उद्या नाही सगळं दिलं. आता 200 बघा सगळी मंडळी आता भवानी देवी या ठिकाणी येईल.
तर मित्रांनो ह्या एक घर आहे ज्या ठिकाणी भवानी म्हणते भवानी असं हे बघा भवानी देवी असं आणि हे ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज हे येऊन गेलेले आहेत. भवानी देवी असं आहे बघा ही जी पेंडूर गावात आहे मित्रांनो आता ही बघा सगळी मंडळी झालेले असा रोंबाट बिंबाट आणि आता सगळी मंडळी ही आपल्या वाटेक म्हणजे परत खरा राहताचा चालली आहे ते बघा. आणि ह्याच हा घर असा हे बघा ह्या घर आहे त्या ठिकाणी भवानी मंदिर आहे हे बघा. तुम्ही जर कधी इलास तर नक्की वा भवानी मंदिरात हे बघा. हे बघा हे इले सगळे हे मांडर हे होळीकडे इले हे बघा सगळी जण. मित्रांनो बघू शकता ते बघा सगळे मंडळी आहेत ते सगळे मंडळी ते बघा मांडा थैली आहेत.